खरं सांगायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून यापूर्वी सुद्धा शिवसेना भाजपचं सरकार असताना पूर्वी सुद्धा ज्यावेळी परत एकदा इलेक्शन नगरसेवकाचं झालं होतं त्यावेळी सुद्धा मला सांगण्यात आलं होतं. परंतु मी स्वतः असं ठरवलेलं आहे, मी कोणत्याही इलेक्शनला कधीही उभा राहणार नाही. लोकांची सेवा करणं शिवसेना पक्षाचं असलेलं काम हे या वेंगुर्ला शहरामध्ये, या वेंगुर्ला तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्याचे तत्कालीन त्यावेळेचे पालकमंत्री आताचे आमचे आमदार दीपकबाई केसरकर यांच्या सांगण्यावरून लोकांना अभिप्रेत असणारा विकास, लोकांच्या करता जी कामं करणं मला शक्य आहे ती कामं या ठिकाणी मंत्रालयाच्या स्तरावरची असतील, जिल्हा स्तरावरची असतील, ही कामं करण्यासाठी मी सदैव या ठिकाणी तत्पर राहणार आहे. परंतु ना नगरसेवक ना नगराध्यक्ष अशी कोणतीही सीट ही मी भविष्यामध्ये आजही नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा नाही मी लढणार नाही. परंतु माझ्या पक्षाचा जो उमेदवार म्हणून या ठिकाणी शिवसेना पक्ष नगरसेवक देतील, नगराध्यक्ष देतील किंवा महायुतीचा देतील, तो निवडून आणण्यासाठी सर्व ताकद पणाला लावून जी कामं मी वैयक्तिक स्वरूपाची केलेली आहेत, पक्षाच्या माध्यमातून केलेली आहेत, केसरकर साहेबांच्या माध्यमातून केलेली आहेत, आमचे नेते आदरणीय उदय सामंत साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जी विकासात्मक कामं करत असताना लोकांसमोर गेलेलो आहे त्या सर्व लोकांना विनंती करणार आहे आणि माझ्या महायुतीचा, माझ्या शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, एवढंच मी सांगतो.